आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। वेंगुर्ले तालुक्यातील सागर तीर्थ समुद्र किनाऱ्यावर रात्रीच्या सुमारास अज्ञाताकडून बेकायदेशीर वाळू उपसा केल्याची घटना समोर आली आहे। या प्रकारामुळे पर्यावरण आणि सागरी किनाऱ्यावरील सुरक्षितता धोक्यात आल्याची चिंता व्यक्त होत आहे। सागर तीर्थ किनाऱ्यावर रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत अज्ञात व्यक्तींनी वाळूचा उपसा केल्याची माहिती समोर आली आहे। या बेकायदेशीर प्रकारामुळे किनाऱ्यावरील नैसर्गिक रचना धोक्यात येण्याची शक्यता आहे। स्थानिक नागरिकांनी या प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून पर्यटकांकडून संताप व्यक्त होत आहे। वारंवार होणाऱ्या अशा प्रकारांमुळे भविष्यात किनाऱ्याची झीज वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे। त्यामुळे या प्रकाराची सखोल चौकशी करून दोषींवरती कडक कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे। प्रशासनानं या गंभीर प्रकाराची तातडीने दखल घेऊन कठोर पावले उचलावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे।